कसे आहात? पृथ्वीराज निंबाळकर या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की आपल्या यूट्यूबच्या व्हिडिओच्या टिप्पण्या आपण कशा थांबवू शकतो, कमेंट थांबवू शकतो. तर मित्रांनो, आपण ते कसे थांबवू शकतो. तर मित्रांनो, आपल्याला अशा प्रकारे आपले हे व्हिडिओ असतील तर आपल्याला प्ले स्टोअरमध्ये जायचे आहे. प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे YT स्टुडिओ नाव टाकायचे आहे आणि इथे आपल्याला हे डाउनलोड करायचे आहे. डाउनलोड केल्यानंतर तर मित्रांनो, माझ्या मोबाईलमध्ये ते आधीचे डाउनलोड आहे. तर मित्रांनो, हे तुम्ही डाउनलोड करू शकता. तर हे डाउनलोड केल्यानंतर मित्रांनो, आपल्याला YT स्टुडिओमध्ये जायचे आहे. YT स्टुडिओमध्ये गेल्यानंतर आपल्याला असे एक पेज ओपन होईल. तर आपल्याला इथे आपले अधिक व्हिडिओ असतील तर आपल्याला अशा प्रकारे जायचे आहे आणि यामधील एक व्हिडिओ आपल्याला निवडायचा आहे. एक व्हिडिओ निवडल्यानंतर इथे आपल्याला या पेन्सिलवर टच करायचे आहे. त्यावर परत नंतर आपल्याला असे एक पेज ओपन होईल. असं केल्यानंतर आपण इथे टॅग जोडू शकतो. जेवढे जास्त आपण टॅग जोडू तेवढा आपला व्हिडिओ व्हायरल होऊ शकतो. तर आपल्याला इथे मूलभूत माहिती आणि प्रगत सेटिंगमध्ये जायचे आहे. इथे गेल्यानंतर आपल्याला असे पेज एक ओपन होईल. असे पेज ओपन झाल्यानंतर मित्रांनो, आपल्याला इथे टिप्पण्यांना अनुमती द्या. तर आपल्याला मित्रांनो अनेबल अँड डिसेबल असे आहे. तर आपल्याला डिसेबल करायचे आहे आणि असे केल्यानंतर मित्रांनो, आपल्या त्या व्हिडिओच्या टिप्पण्या आपल्याला बंद होऊ शकतात. त्या बंद झालेल्या असतील. तर मित्रांनो, असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. पण नंतर आपल्याला हे सेव्ह करायचे आहे. तर थँक्स मित्रांनो.